जळगाव दामोद तालुक्याचे कर्तव्य दक्ष गट विकास अधिकारी शिवशंकर भारसाकळे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने घरकुल पूर्ण करण्याबाबत जळगाव दामोद तालुका अमरावती विभागात तिसरा आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यात जळगाव दामोद तालुका राज्यात चौथा आला आहे. त्याबद्दल गट विकास अधिकारी भारसाकळे आणि घरकुल कक्षात काम करणारे काळे ठाकरे आर्यची सरोदे अढाव पंचायत विस्तार अधिकारी मोरे यांना राज्यपालांच्या वतीने मुंबई येथे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या त्यांच्या कार्याची त्यांना पावती मिळावी तसेच जनसामान्यात ही माहिती प्रसिद्ध व्हावी याकरिता आमचे संपादक राजू वाडे यांनी गट विकास अधिकारी भारसाकळे व त्यांच्या सोबत काम करणारी त्यांची सक्रिय टीम यांना विशेष शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. त्यांनी या यशाचे शिखर कसे गाठले या संदर्भात जाणून घेऊन त्यांच्याशी साधलेला संवाद. सर, आज आपल्या पंचायत समितीला या प्रकारे सन्मानित केले, नेमकं या यशाचे गमक काय? दिनांक 20 नोव्हेंबर 2019 रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे सर्व आवास दिनानिमित्त सर्व घरकुल योजनांच्या मध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या तालुक्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. बुलढाणा जिल्ह्यातून जळगाव जामोद पंचायत समितीला घरकुल कम्प्लिशनसाठी विभागातून तिसरा क्रमांक आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेमध्ये राज्यात 351 तालुक्यामध्ये चौथा क्रमांक अशा दोन पुरस्कारांनी यामध्ये सन्मानित करण्यात आलं. खरं तर यामध्ये माझ्या सोबत काम करणारे जे सहायक स्थापत्य अभियंता श्री दादासाहेब काळे आहेत, श्री फुकुटे आहेत, आरेची संतोष सरोदे आणि देवेंद्र आडाव, त्याच्यासोबत नरेगा कक्षात काम करणारे ऑपरेटर नायसे, घरकुलचे ऑपरेटर श्री ठाकरे, सर्व ग्रामसेवक मंडळी आणि माझे विस्तार अधिकारी श्री संदीप मोरे, या सर्वांचं मेहनत या सगळ्या कामाच्या मागे आहे. त्यांनी अथक परिश्रम घेतले. दुर्गम आणि मागास असा भाग असून देखील जवळ 82.9% एवढं घरकुल पुनर्वसन प्रमाण ठेवणं ही खरोखर स्मरणीय बाब आहे. तर आमचं काम यामधून संपलेलं जरी नसलं तरी आम्हाला प्रेरणा मात्र या सगळ्यातून निश्चितच मिळेल आणि आम्ही आणखी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. सर, आपल्या जळगाव तालुक्यातील आदिवासी भागात चाळीस ठापरी आणि गोमाल या नागरिकांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न केले जाते? आमच्याकडून त्यासाठी प्रयत्न म्हणजे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला असा प्रस्ताव सादर केलेला आहे की आपण या गावांमध्ये देखील घरकुलाचा लाभ देण्यात यावा. मात्र सदर गाव हे महसुली गावं नाही आहेत आणि वन विभागात ती गावं मोडत असल्यामुळे अद्याप हा प्रपोजल सध्या प्रलंबित आहे. ते जेव्हा केव्हा होईल त्यावेळेस त्यानुसार आपल्याला घरकुल मंजूर त्यामध्ये करता येतील. सर, अतिक्रमित घरकुलांसाठी यापुढे विशेष प्रयत्न कसे केले जातील? अतिक्रमित घरकुलासाठी विशेष प्रयत्न आम्ही ऑलरेडी करतच आहोत. जेव्हा शक्तीप्रदत्त ऑनलाईन अतिक्रमण प्रक्रिया होण्याच्या पूर्वी शक्तीप्रदत्त समितीच्या मार्फतीने जवळजवळ 455 लाभार्थ्यांना आपण जागा अतिक्रमण मंजूर केलं त्यांचं गावठाणामधील आणि त्यांना घरकुलाचा लाभ देखील मंजूर केलेला आहे. त्यांचे घरकुल बांधकाम सुरत काही लोकांचे पूर्ण देखील झालेले आहे. याशिवाय जेव्हा ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली, ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जिल्ह्यात सर्वाधिक 578 लाभार्थ्यांना अतिक्रमण मंजूर करण्याचं काम पंचायत समिती जळगाव दामोदने केलेलं आहे आणि अजूनही हे काम सुरू आहे. आम्हाला आशा आहे की आम्ही जेवढे घरकुल पात्र लाभार्थी आहेत त्या जास्तीत जास्त लोकांना या माध्यमातून जागा उपलब्ध करून देऊ शकू. फक्त अडचण थोडी अशी आहे की काही आदिवासी बांधव हे खाजगी शेतावर राहतात, त्यांना एकतर पंडित दीनदयाळ उपाध्यायमधून त्यांना जागा खरेदी करावी लागेल किंवा मग त्यांनी कुठल्या तरी त्यांच्या जवळ असणाऱ्या 1 लाख जमिनीवर पुनर्वसित होण्याची तयारी दाखवली पाहिजे. त्याला ते लाभार्थी तयार होत नाहीत. सर, घरकुल योजनेमध्ये 82.9 या प्रकारच्या आज आकडेवारी आहे, तर आपल्या जळगाव तालुक्यात सर्वात जास्त टक्केवारी कोणत्या ग्रामपंचायत अंतर्गतमध्ये? सर्वात जास्त ग्राम घरकुल मंजूर म्हणजे संख्याही आणि टक्केवारी दोन्ही जर म्हटलं तर रसूलपूर ग्रामपंचायत सर्वाधिक घरकुलं पूर्ण झालेली आहेत. नंबर 2 ग्रामपंचायत उमापूर आहे आणि नंबर 3 सुनगाव आहे. मला आनंद वाटतो की या तिन्ही ग्रामपंचायती आदिवासी बहुल ग्रामपंचायती आहेत आणि तरी देखील त्यांनी पुनर्वसन प्रमाण चांगलं ठेवलेलं आहे. या व्यतिरिक्त माझ्याकडे 5 ते 7 अशा ग्रामपंचायती की ज्यांनी 100% काम पूर्ण केलं. चारही योजनामध्ये जेवढे घरं बांधून झाले तेवढे सगळे पूर्ण केले, पण त्यांचं संख्या जी आहे ती कोणाची 7, कोणाची 10, कोणाची 15 अशी आहे. खरोखरच जळगाव पंचायत समितीमध्ये सध्या कार्यरत असलेले कर्तव्य दक्ष चिकाटीने काम करणारे अधिकारी व कर्मचारी प्रत्येक तालुक्यात मिळाल्यास प्रत्येक आर्थिक दुर्बल घटकांना आपल्या स्वप्नातील घर मिळणार एवढे निश्चित. त्यांच्या भावी वाटचालीस एमसी न्यूज परिवारातर्फे खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज या पुरस्काराच्या निमित्ताने मी तालुक्यातील सर्व जनतेला आणि सर्व घरकुल लाभार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की आता आम्हालाही ऑनलाईन प्रक्रिया झालेली असल्यामुळे घरकुल पूर्ण करण्यासाठी कालमर्यादा निश्चित झालेली आहे.
एका वर्षामध्ये मंजुरीनंतर एका वर्षात घरकुल बांधकाम जर पूर्ण केले नाही तर सदर बांधकाम हे डिलेमध्ये जातं आणि पुढचे हप्ते त्याला वितरित करण्यात अडचण निर्माण होते, जी केंद्र शासनाच्या NIC पर्यंत पोहोचून मग आपल्याला ती अडचण दूर करून घ्यावी लागते, मंजुरी पुन्हा मिळवावी लागते. माझं सर्व लाभार्थ्यांना आवाहन आहे की त्यांनी वेळच्या वेळी जर हे बांधकाम केले तर आम्ही वेळच्या वेळी तुम्हाला ताबडतोब याचे इन्स्टॉलमेंटचे पैसे देऊ शकू आणि सोबतच जेव्हा पुढच्या हप्त्यांच्या डिमांड आपण टाकत असता त्यासोबत मस्टरची डिमांड देखील टाकत जा, कारण मस्टर मागं राहिले तर पुन्हा शेवटचा हप्ता देण्यामध्ये आपल्याला ते मस्टर पूर्ण करण्यासाठी वाट पाहावी लागते. तर सोबत सोबत हे काम केलं तर खूप छान. सर आता अतिक्रमित जे आहेत जागा तर त्यांना शासन असा कालावधी कोणता ठरवण्यात आला? सध्या तरी ग्रामीण भागामध्ये जे 1 जानेवारी 2011 नमुना 8 लाख गावठांमध्ये ज्या अतिक्रमणाच्या नोंदी होत्या केलेल्या त्यांचं अतिक्रमण कायम करण्याची कारवाई सुरू आहे. सर ज्या लाभार्थ्यांचे घरकुल काही कारणास्तव परत गेले तर त्यांना पुन्हा त्या घरकुलाचा फायदा मिळण्यासाठी त्यांनी काय प्रोसेस करावी? जनरली घरकुल परत जात नाही, घरकुल एकतर रद्द होतात किंवा त्यांचा लाभ स्थगित ठेवला जातो. रद्द करतो कारण म्हणतात त्यांना यापूर्वी लाभ मिळालेला असणे किंवा मूळ लाभार्थी मिळत असणे त्याचा कुठलाही वारस जिवंत नसणे या कारणामुळे किंवा लाभार्थ्याने कायमस्वरूपी गाव सोडणे या कारणामुळे लाभ हा रद्द होतो. मात्र जर काही डॉक्युमेंट नाहीत किंवा कोणाकडे काहीतरी जागा नसते मालकीची त्यावेळी तितक्या कालावधीपुरता लाभ फक्त स्थगित ठेवण्यात येतो. त्या लाभार्थ्याचा दावा त्याचा दावा कायम राहतो. जेव्हा किंवा त्याच्या मालकीची जागा उपलब्ध होईल त्याला टार्गेट उपलब्ध असताना प्रथम लाभ त्या लाभार्थ्याला दिला जातो.